जून 2023 मध्ये मी हेअर ट्रान्सप्लांट केलं होतं. तेव्हा सर्वजण मला असं म्हणत होते की 58 वर्षी काय हेअर ट्रान्सप्लांट करणार आणि काय वाढणार आहे ते, किंवा कसं काय होईल, हे शक्य होणार आहे का. पण माझा जो भाचा आहे डॉक्टर निनाद औरंगाबादला, त्यांनी मला सांगितलं की नाही, डॉक्टर राम चिलकर जे आहेत इथे एलरिओ क्लिनिक म्हणून आहे, त्यांच्याकडे आपण करूया, त्यांचे रिझल्ट्स खरोखर चांगले आहेत. आणि म्हणून मग आम्ही दोघांनी पण 2023 मध्ये हेअर ट्रान्सप्लांट केलं आणि खूप छान रिझल्ट आले. पहिले 3-4 महिने असं वाटत होतं की गेले की काय पैसे वेस्ट, कारण की एवढं काही दिसत नव्हते. पण 4 महिन्यानंतर त्या सगळ्या हेअर ट्रान्सप्लांटचा रिझल्ट दिसून आला. आता सर्वजण विचारतात हे कसं काय शक्य आहे, तुम्ही काहीतरी दुसरंच काहीतरी लावलं, तू हेअर कट केला का. म्हटलं मी दर 3 आठवड्यांनी हेअर कट करतो आणि नॅचरल ग्रोथ अगदी त्या हेअर्सची होते आहे. आणि खरोखर एक चांगलं वाटलं मला आणि एक कॉन्फिडन्सही वाढला आहे त्याच्यामुळे. खूप छान वाटतं. थँक्यू.